मित्रांनो, हवेच्या शेजारीच काही लोक जीवनाचा आनंद घेत होते. पण त्यांना काय ठाऊक, की काही तासातच आपल्याला मृत्यूशी झुंज द्यायची आहे म्हणून. मित्रांनो, असाच एक धडकी भरवणारा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. क्षणातच सगळं संपलं. त्याआधी मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. ही घटना एका धाब्यावरची आहे. काही लोक हायवेच्या कडेला जेवणाचा स्वाद घेत होते, मात्र हे नियतीच्या मनात नव्हतं. जेवणासाठी बसलेले ग्राहक हॉटेलच्या बाहेर जेवणाची वाट पाहत होते, मात्र त्यांना काय ठाऊक, आपल्याला इथे मृत्यूशी झुंज द्यायची आहे. पण व्हिडिओमध्ये पाहू शकता, हॉटेलच्या बाहेर अनेक ग्राहक बसलेले आहेत आणि अचानक भरधाव वेगाने हवेने ट्रक जात असतो आणि अचानक ट्रकचा टायर फुटतो, मोठा आवाज होतो आणि ज्या ठिकाणी लोक बसलेले आहेत त्याच ठिकाणी येऊन कोसळतो. मात्र लोकांनी वेळीच त्या ट्रकवर पाहिल्यामुळे कोणताही अपघात झाला नाही आणि लोकांनी ताबडतोब तिथून पळ काढला आणि मोठा अपघात होण्यापासून वाचला. काळ आला होता, पण वेळ आली नव्हती, अशी ही घटना आहे.